आमचा नेता आहे ना फटाक्यातल्या चक्री सारखा आहे. रिझल्ट लागल्यावर कुठेही पळतो. अरे आमचा नेता तर असा आहे ना की पावसात भिजला ना की अजून दमदार वाजतो. आमचा नेता डबल बार आहे. लोकसभेत पण फुटतो आणि विधानसभेत पण फुटतो. आमचो नेतो फटाको नाही तर फटाक्याच्या दुकानाचा मालक असा. मागे आमका 4,000ची माळ दिल्या. म्हणालो अबकी बार 400 पार तरी फुटतली. कसला कप्पाळ 250 पण नाही फुटत. हे टाइम ना नुसती. आमचा फटाका आहे ना इतिहासामध्ये सगळ्यात मोठा त्या ताकदीचा आवाज करणारा फटाका होता. खऱ्या अर्थाने जे आज परिस्थिती राजकीय आणि समाजकारणाची आपण जे पाहिली ते आज रोजी आमचा फटाका हा आवाजापासून वंचित आहे. आमची नेता म्हणजे टिकली, क्वीन टिकली, सगळीकडे वाजत असते. सोशल मीडियावर वाजते, इलेक्शनवर वाजते, कॉन्ट्रोवर्सीमध्ये वाजते आणि शेवटी रनआउट होते. हो दादा, तुमचा नेता कुठल्या फटाक्यासारखा आहे? आमचा नेता म्हणजे रॉकेट सारखा. तो खायच्याही बाटलीत होता मिक्स. तो खायच्याही बाटलीत होता. हो दादा, सत्ता कुणाची असू दे, मंत्रिमंडळात त्याची जागा फिक्स.